Hello, dear students. Welcome you all to I, Rohan Patil, welcome you all. Learning outcomes. Students will be able to use Indian Standards SP46 for dimension techniques. Students will be able to give the dimensions to the drawn object or sketch as per the dimension technique. Reflection spot. Why there is a need to give the dimensions to the object or part. Pause the video for a while, take a notebook and pen and write down why there is a need to give the dimensions to the object or part. Here is the answer for the question why there is a need of dimensions to the object or a sketch. An engineering drawing must be properly dimensioned in order to convey the designer's intent to the end users. Dimension is a numerical value expressed in appropriate unit of measurement and used to define the size, location, orientation, form, or other geometric characteristics of a part. To construct an object, its shape and size must be known. Therefore, in engineering drawing, illustrating the shape, size, and relevant details are most essential for the constructions of the object. It is mainly used to know the object size, the name of the part, and the diameter of the hole, etc. जस्ट कन्सिडर अ सिम्पल एक्झाम्पल. आता तुम्हाला बेंच मॅन्युफॅक्चर करायचं. बेंच म्हणजे काय की ज्याच्यावर तुम्ही कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये आता बसता, राईट. आता एखादं बेंच मॅन्युफॅक्चर करायचं असेल तर आपण ते डायरेक्टली मॅन्युफॅक्चर करतो का? नाही, कारण छोट्या मुलांसाठी बेंचची साईज वेगळी असते. परत नर्सरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल बेंचची साईज वेगळी असते. परत 8, 9, 10th मध्ये जे काही बेंच वापरतो तिथली साईज वेगळी असते आणि कॉलेज लेवलच्या विद्यार्थ्यांसाठी बेंचची साईज वेगळी असते. तर ते आपण डायरेक्टली करू शकतो का? नाही. सो डिपेंडिंग ऑन द शेप, साईज आणि द लोड कॅरिंग कॅपॅसिटी आपल्याला ते बेंच तयार करावं लागतं, राईट. सो कुठलंही एखादं मॅन्युफॅक्चरिंग करायचं असेल तर त्याला ते ऑब्जेक्ट काय आहे, सो त्याचे स्पेसिफिकेशन, त्याचा शेप कसा आहे, आपल्याला बेंच कसे पाहिजे आहेत, त्याचे साईज कसं पाहिजे, सो ते देणं गरजेचं आहे. जर आपण ते डायमेन्शन्स त्याला दिलेलेच नाहीत किंवा दिलंच नाही तर ते आपण मॅन्युफॅक्चर करू शकणार आहे का किंवा बेंच तयार करू शकणार आहात का? नाही. सो ते प्रॉपरली तयार होण्यासाठी आपल्याला तिथं डायमेन्शनची गरज असते, राईट. नाव लेट्स सी द एलिमेंट्स ऑफ डायमेन्शनिंग्स. म्हणजेच काय की डायमेन्शन्स लाईन किंवा डायमेन्शन प्लेस करायचं असेल एखाद्या ऑब्जेक्टला और एखाद्या पार्टला तर त्यासाठी कोणते कोणते एलिमेंट्स लागणार आहेत ते आपण आता बघणार आहोत. सो फर्स्ट एलिमेंट इज डायमेन्शन. डायमेन्शन म्हणजे काय ते आता आपण पाहूया. अ डायमेन्शन इज अ न्यूमेरिकल व्हॅल्यू दॅट इज बीइंग असाइन्ड टू द साइज, shape or location of the feature being described. डायमेन्शन म्हणजे काय? नथिंग बट अ व्हॅल्यू, न्यूमरिकल व्हॅल्यू, की इथून ते इथपर्यंतचं डिस्टन्स माझं 60 mm आहे. सो हे 60 mm दाखवण्यासाठीच म्हणजे काय? डायमेन्शन. म्हणजे ती 60 ही काय झाली? डायमेन्शन झाली. आता आपण डायमेन्शन तिथंच प्लेस करणार आहे का इथून तिथपर्यंत, इथं कुठंही? तर त्यासाठी त्याला एक लाईन काढायला पाहिजे. त्याला आपण काय म्हणतो? डायमेन्शन लाईन. आता ते बघूयात काय आहे. Dimension line is a continuous thin line. It is indicated by arrowheads. It is usually drawn parallel to the surface whose length must be indicated. आता मला इथून ते इथपर्यंतचं डिस्टन्स सपोज 60 mm आहे हे मला दाखवायचं आहे. सो मी काय करणार? 60 mm इथं डायरेक्टली लिहिणार आहे का? नाही. सो ही जी काही लाईन आहे ह्या लाईनला पॅरलल बरोबर खाली एक पॅरलल लाईन पास करून घेणार. त्याला आपण काय म्हणणार? डायमेन्शन लाईन. आणि त्याच्या मध्य सेंटरला त्याचे जे काही डायमेन्शन आहे ते तिथे मी प्लेस करणार, राईट. नाव नेक्स्ट इज प्रोजेक्शन और एक्सटेंशन लाईन. अ प्रोजेक्शन लाईन और एक्सटेंशन लाईन इज अ थिन लाईन. इट इज ड्रॉन perpendicular to the surface
which is to be dimensioned. The projection line slightly extend than the dimension line. आता इथं आपण काय मगाशी म्हटलं की इथं मला डायमेन्शन लाईन काढायची आहे. सो इथून ते इथंपर्यंत खाली थोडीशी एक्सटेंड करायची आणि या पॉइंट पासून बरोबर खाली एक लाईन आपण जी एक्सटेंड करतो त्या लाईनला आपण काय म्हणतो, एक्सटेन्शन लाईन. राईट. नेक्स्ट इज construction line. A construction line is a thin line drawn to indicate the dimension line. The construction line is extended slightly beyond the point of intersection. Next is arrowhead. Arrowheads are used to indicate the dimension line. म्हणजेच काय, ह्या पॉइंट पासून ते ह्या पॉइंट पर्यंत ते डिस्टन्स 60 mm आहे. सो हे दाखवण्यासाठी इथल्या पॉइंटला एक आणि इथल्या पॉइंटला एक आपल्याला arrowheads दाखवावे लागतात. राईट. So usually the arrowhead must include angle of a minimum of 15 degree. The arrowhead may be open or closed and filled. Next is leader line. These are thin continuous line drawn from a dimension figure to a feature to which it is refers. Leader line is drawn maybe at 30 degree, 40 degree or 60 degree to the bottom of dimensions. Next is note. The note gives information regarding the specific operation relating to the feature. It is placed outside a view but adjacent to the feature concerned. It is so written that it may be read when the drawing is viewed from the bottom edge. Now we will see the dimension parameter. आपण मागच्या स्लाइडमध्ये जे काय डिफरंट टाइप्स ऑफ पॅरामीटर्स बघितले, एलिमेंट ऑफ डायमेन्शनिंग, तेच आता इथे तुम्हाला ग्राफिकलमध्ये सगळं दाखवलेलं आहे. सो आता एक जनरल फिगर दाखवले, हा फ्रंट व्ह्यू आहे, हा टॉप व्ह्यू आहे. आता इथे डायमेन्शन लाईन कशी असायला पाहिजे इथे हिने दाखवलेले आहे बघा. आता हे इथून ते इथपर्यंत डिस्टन्स मला 96 mm आहे दाखवायचं आहे. सो काय केलं, बरोबर ही जी काय 96 mm ची लाईन आहे ह्या लाईनला पॅरलल मी एक लाईन पास केली आणि त्या लाईनला आपण काय म्हणणार आहे, डायमेन्शन लाईन. आणि डायमेन्शन लाईनच्या बोथ एंड्सला, हा एक एंड आणि ह्या एंडला विथ हेल्प ऑफ एरोहेड्स इंडिकेट करायचं. म्हणजेच काय की ह्या पॉइंट पासून ते ह्या पॉइंट पर्यंत टोटल डिस्टन्स किती आहे, 96 mm आहे. सो याला आपण काय म्हणतो, 96 ला डायमेन्शन. आणि ही जी काही स्ट्रेट लाईन काढली आणि त्या डायमेन्शन लाईनच्या वरती आपण जे डायमेन्शन दिले आहे त्याला आपण काय म्हणतो, डायमेन्शन. आता हा एक पार्ट आहे, या लाईनला आपण बरोबर परपेंडिक्युलर खाली पास केले आणि ह्या लाईनला परपेंडिक्युलर खाली पास केले. याला आपण काय म्हणतो, एक्सटेन्शन लाईन. आपण इथे दाखवणार आहे का कंपोनंट मध्ये, नाही. सो हा पार्ट इथून ते इथपर्यंत हे दाखवण्यासाठी, सो तो पार्ट आपण काय केलाय, थोडासा खाली इकडे एक्सटेंड केलाय. इथूनही तो पार्ट आपण इकडे खाली थोडासा एक्सटेंड केलाय. सो आपण त्याला काय म्हणतो, एक्सटेन्शन लाईन. नाव नेक्स्ट, एखाद्या सर्कलचे डायमेन्शन मला द्यायचे असतील किंवा एखादा इथं हाफ कर्व असेल, रेडियस असेल, त्याचं डायमेन्शन दाखवायचं असेल तर त्यावेळी आपल्याला काय यूज करायला लागणार आहे, लीडर लाईन. And leader line are generally inclined at 30 degree, 45 degree or 60 degree. आता मला ह्या सर्कलचं डायमेन्शन दाखवायचं असेल तर मी काय केले, इथून एक इन्क्लाइंड लाईन पास केलेली आहे. कंपोनंटच्या बाहेर किंवा ऑब्जेक्टच्या बाहेर काढायचं आणि एक हॉरिझॉन्टल लाईन काढायची आणि त्याच्यावरती जे काही डायमेन्शन आहे ते लिहायचं. डायमेन्शन त्याला आपण काय म्हणतो, नोट. आता इथे दोन सर्कल आहेत म्हणून ते काय म्हणतात, 2 holes of diameter 12 असं म्हणेल. राईट. आता इथं एरोहेड्स कसे असायला पाहिजेत हे इथं त्याने सांगितलेलं आहे. सो दिस इज द करेक्ट पोझिशन ऑफ एरोहेड. म्हणजे एरोहेड हे असंच असायला पाहिजे. इनकरेक्ट एरोहेड्स, कशा पद्धतीने एरोहेड असू नयेत हे त्याने दाखवलेलं आहे. आणि एरोहेडचे एंड फॉर्मेशन कसे करायचं आहे हे तुम्हाला दाखवलेलं आहे. एकदा तुम्ही डायमेन्शन लाईन काढल्यानंतर त्याच्यावरून इकडे एक असं पास करून घ्यायचं आणि इकडून एक असं घासून घ्यायचं. Now we will see types of dimensioning systems. There are two types of dimensioning systems: aligned dimensioning system and unidirectional dimensioning systems. In aligned dimensioning systems, the dimensions are so placed above the dimension line which are drawn without any break and written
parallel to them, that they may be read from bottom or any other side of drawing sheet. Dimensions are placed in the middle and top of the dimension line. इथं काय सांगितलंय त्यांनी, अलाइंड डायमेन्शन मध्ये जे काय डायमेन्शन्स आहेत हे डायमेन्शन लाईनच्या बरोबर वर दिले जातात, राईट. आणि हे अलाइन डायमेन्शन मध्ये जे काही डायमेन्शन्स दिले असतात ते आपण कुठल्याही कॉर्नर पासून डायमेन्शन रीड करू शकतो, राईट. Next is unidirectional system. In this type of dimensioning system, dimensions are placed in such a way that they can be read from the bottom edge of the drawing sheet. Dimensions are inserted by breaking the dimension line at the middle. युनिडायरेक्शनल डायमेन्शन सिस्टीम मध्ये काय केलं जातं की जे काय डायमेन्शन्स दिले जातात ते डायमेन्शन लाईनला मध्ये कट करून तिथं आपल्याला डायमेन्शन्स द्यावे लागतात. आणि इथं हे जे काही डायमेन्शन्स आहेत ते आपण बॉटम एज पासून रीड करू शकतो, राईट. हे आहे युनिडायरेक्शनल डायमेन्शन. नाव वी विल सी हाव the dimensions are given in aligned system and in unidirectional system. आता इथं आपण मगाशी काय म्हटलं, अलाइन डायमेन्शन मध्ये जे काय डायमेन्शन द्यायचे असतात ते कुठं द्यायचे असतात, डायमेन्शन लाईनच्या वर करेक्ट, मिड, आणि ते पण मिडलला. आता हे जर एखाद्यानं डायमेन्शन लाईन त्याचे खालोखाल खाली दिलं तर ते काय चुकीचं आहे, इट्स रॉंग. नेक्स्ट, आता व्हर्टिकल एखादा डायमेन्शन दिला असेल तर ते व्हर्टिकल डायमेन्शन लाईनला बरोबर ह्याच पद्धतीने डायमेन्शन द्यायचं आहे, त्याच्यावरच, त्याच्या खाली द्यायचं नाही. आणि असंही डायमेन्शन प्लेस करायचे नाहीयेत. सिमिलरली युनिडायरेक्शनल डायमेन्शनचे एखादं डायमेन्शन द्यायचं असेल तर त्याची राईट वे काय आहे, एखाद्या डायमेन्शन लाईनला कट करायचं आणि मध्ये आपण तिथे डायमेन्शन प्लेस करायचं असं, राईट. आणि एखादं व्हर्टिकल डायमेन्शन असेल तर तिथं आपण काय करतो, त्या डायमेन्शनला कट करतो आणि मध्ये डायमेन्शन प्लेस करतो. असं जर केलं, ही जी काही पद्धत केली तर हे काय रॉंग मेथड आहे ऑफ गिव्हिंग अँड डायमेन्शन. नाव we will see the types of aligned dimensioning. Out of the aligned and unidirectional dimension system, we will be using an aligned dimensioning system for the dimensioning purpose. Now we will look after the types though. First is parallel dimensioning. When the number of dimension is measured in the same direction from a common surface or line. The method of indicating all the dimension from the same feature is called parallel dimensioning. The dimension lines are parallel to each other and equally spaced. In parallel dimension, the dimensions are placed from a one reference line. म्हणजेच काय, पॅरल डायमेन्शनिंग मध्ये जे काही डायमेन्शन्स देतात ती एका कॉमन सरफेसच्या रेफरन्स थ्रू सगळे तुम्हाला डायमेन्शन देतात. आता इथून तुम्हाला हे डायमेन्शन दाखवायचं आहे एवढं, तर हे मला कुठून दाखवायला लागणार, ह्या एका कॉमन रेफरन्स थ्रूच मला डायमेन्शन द्यावे लागणार आहे. आता मला हे डायमेन्शन द्यायचं आहे इथून इथंपर्यंत, सो हे मला विथ द हेल्प ऑफ दिस कॉमन रेफरन्स थ्रूच मला हे जे काय ते डायमेन्शन द्यावे लागणार आहेत, राईट. नेक्स्ट इज चेन डायमेन्शनिंग. Chain dimensioning is a dimension system that dimensions from a point to point, or it is a series of adjacent dimensions arranged in one horizontal row. When chain dimensioning is used, the location of one feature is based on the location of the previous feature from which it is dimensioned. चेंज डायमेन्शनिंग मध्ये काय केलं जातं की आता इथून मला हे एवढं डिस्टन्स दाखवायचं डायमेन्शन, तर इथून हे एवढं डिस्टन्स. आता हा पुढचं दाखवताना ह्या रेफरन्स थ्रू घ्यायचं नाही, जिथं एंड झालंय तिथून पुढचं डायमेन्शन घ्यायचं, पुढचं डायमेन्शन द्यायचं, परत इथलं पुढचं दाखवायचं आहे. सो आता इथं एंड झालंय सर इथून हे पुढचं डायमेन्शन द्यायचं. म्हणजे एक झालं, जिथं एंड झालंय तिथून पुढचं डायमेन्शन स्टार्ट करायचं. आता इथं एंड झालंय तर इथून पुढचं डायमेन्शन आपल्याला स्टार्ट करावं लागतं. म्हणजे एक झालं की एक झालं की एक असे आपल्याला डायमेन्शन तिथे द्यावे लागतात. Now next type is
combined dimensioning. In this method, both the chain and parallel dimensions are used in the same drawing. राईट. आता इथं हे जे काय डायमेन्शन दाखवलं हे काय दाखवलंय, पॅरलल डायमेन्शनिंग दाखवलंय. राईट. म्हणजेच काय, एका रेफरन्स लाईन घेतल्या, एक रेफरन्स फीचर घेतले आणि तिथून त्यांनी डायमेन्शन दिलेत. आता इथून हे 20 आहे तर इथून हे 20 दिले. आता एवढ्या पार्टचं त्यांनी डायमेन्शन दाखवलंय का नाही, त्यांनी इथं काय केलंय, या रेफरन्स थ्रूच त्यांनी डायमेन्शन दाखवले. म्हणजे हे एका रेफरन्स घेऊन आपण जेव्हा डायमेन्शन देतो तेव्हा आपण काय म्हणतो, पॅरलल डायमेन्शनिंग. आणि नेक्स्ट आहे ते कुठे, चेन डायमेन्शनिंग. इथे दाखवलंय बघा. म्हणजे इथून हे एवढं डिस्टन्स दिलंय, तो एंड झाला, इथून पुढचं डायमेन्शन दाखवलंय, इथं झालं, इथून पुढचं दाखवलंय. म्हणजे इथं कॉम्बिनेशन ऑफ पॅरलल प्लस चेन. म्हणजे इथं तुम्हाला पॅरलल डायमेन्शनिंग दाखवलेलं आहे आणि हे दाखवले आहे चेन डायमेन्शनिंग दाखवले. राईट. नेक्स्ट इज कोऑर्डिनेट डायमेन्शनिंग. Dimensioning by a coordinate table can be used in place of other dimensioning style. This can make drawing easier to read. This method is done when a number of holes of different sizes have to be dimensioned. आता इथे एक स्केच बघा. ह्या स्केचमध्ये n नंबर ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ होल्स आहेत आणि इथं जे काय होल्स आहेत त्या प्रत्येक होलचे डायमेन्शन्स काय आहेत, वेगवेगळे आहेत. राईट. आता इथं अशा पद्धतीने जर आपण डायमेन्शन द्यायला गेलो तर ते किचकट होणार आहे रीड करायला किंवा अंडरस्टँड व्हायला. तो त्यासाठी आपण इथं काय करतो, कोऑर्डिनेट डायमेन्शनिंग आपण देतो. राईट. म्हणजे इथं तुम्हाला कोऑर्डिनेट ओ इथं रेफरन्स तुम्हाला दिलेला आहे आणि विथ रेफरन्स टू एक्स आणि वाय ऍक्सिस इथं तुम्हाला डायमेन्शन दाखवायचं आहे. राईट. आता सपोज 1 सर्कलचा मला रेफरन्स द्यायचा आहे तर त्याचं डायमेन्शन कसं दिलंय बघा, डायमीटर 1. आता टॅग 1चं डायमेन्शन किती आहे, एक्स एक्सला किती आहे 15 mm आणि वायला किती आहे 25. म्हणजे एक्स डिस्टन्स असणार आहे असं 50 आणि वाय किती असणार आहे वरती 25. त्याचं डायमीटर किती आहे 10. आता सपोज 7 जो काय पॉईंट आहे त्याचं डायमेन्शन किती आहे ते बघा. आता एक्स वाय आणि डायमीटर आता त्यांनी दिलं, जस्ट लुक इन फॉर 7. आता तिचं एक्सला किती दिलंय, म्हणजे ह्या पॉईंट पासून एक्सचं डिस्टन्स किती असणार आहे 48 आणि इथून वायचं डिस्टन्स किती असणार आहे असं उभं 18 आणि त्याचं डायमीटर किती दिलंय तुम्हाला 12. सो याला आपण काय म्हणतो, थँक्यू, हॅव अ हॅपी लर्निंग.